उन्हाळ्यात स्पेशल मी असे हलके-फुलके असे लाडू करणार आहे, जे पचायला सुद्धा जड नाहीयेत. पण खूप बरे लागतात आणि मस्तपैकी असं तुम्हाला मधल्या वेळेत खायला किंवा आता उन्हाळ्याची सुट्टी पडलेली आहे मुलांना, तर त्यांच्यासाठी असा एक खाऊ आहे. साधा सोप्पा असा खाऊ केलेला आहे. तर नक्की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर मी मी कुरमुरे घेतलेले आहेत. ते कुरमुरे आपण जे भेल बनवतो तेच कुरमुरे मी घेतलेले आहे. ते थोडेसे आपण भाजून घ्यायचे जरा कुरकुरीतपणा येण्यासाठी. जर तुमच्याकडे हून असेल तर हुनामध्ये थोड्या वेळ तुम्ही सुकत तरी ठेवलात 15-20 मिनिटासाठी तर मस्त असे कुरकुरीत होतील ते. तर असे हे कुरमुरे मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा. बारीक गॅसवर असे 2-3 मिनिटं असं आपल्याला परतून घ्यायचे. कुरमुरे आपण भाजून झालेले आहेत. हे बघा. तर आता मी 1 वाटीभर गूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 3 चमचे असं आपल्याला पाणी घालायचं. फक्त हा गूळ वितळला पाहिजे. तर आता मी पाणी घालून घेतलेलं आहे. गूळ वितळवून घ्यायचा चांगला. तर आता गूळ मी वितळवून घेते. आता गूळ बऱ्यापैकी आता वितळलेला आहे. याला थोडीशी अजून उकळी द्यायची. बारीक गॅसवर करायचं आहे. गुळाचा पाक झालेला आहे की नाही बघूया. तर त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा पाक घालून बघायचा आहे गुळाचा. हे बघा. तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे आणि बघायचं हा गोळा तयार होतोय की नाही. तर हे बघा. थोडा आता हा गूळ चांगला आता सेट व्हायला आला आहे. पण अजून पर्यंत झालेला नाही आहे. थोडंसं गूळ अजून मी 1-2 मिनिटं चांगलं शिजवून घेते. हे बघा. तर आता परत आपल्याला 1-2 मिनिटानंतर आपल्याला परत तसंच करायचं आहे. पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक घालून घ्यायचा आहे आणि मग बघायचं आहे थोडा सेट होतोय की नाही. तर आता बघा. बऱ्यापैकी आता हा झालेला आहे बघा. सेट झालेला आहे. हे बघा झालेलं आहे. आता गोळा तयार होतोय. हाताला वगैरे चिटकत सुद्धा नाही आहे. तयार झालं आहे. आता आपण ह्यामध्ये काय करायचं आहे, जे चणे असतात आपले भाजके ते घातलेले आहेत मी सोलून. त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. भाजके शेंगदाणे घातलेले. ह्यामध्ये मनुके, बदाम घातले तुकडे करून आणि तुम्ही पाहिजे तर काजूसुद्धा घालू शकतात. तर आता हे सगळ्या पाकामध्ये मिक्स करायचं आहे आणि लगेच कुरमुरे घालून घ्यायचं आहे. नाहीतर त्याला घट्टपणा येऊ शकतो. हे बघा अशा पद्धतीत. आता हे सगळे कुरमुरे घालायचे आणि आपल्याला सगळं हे व्यवस्थित पाक एकदम म्हणजे गूळ सगळं आपल्या ह्या कुरमुऱ्याला व्यवस्थित लागला पाहिजे. सगळे कुरमुरे मी घालून हा व्यवस्थित पाक ह्या कुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेते. ते घालून झाले की आपल्याला हे फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता गूळ व्यवस्थित आता याच्यामध्ये मिक्स झालेला आहे बघा. गॅस बंद करायचा आहे. लगेच एका प्लेटीमध्ये ट्रान्सफर करायचं किंवा तुम्हाला यामध्येच करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. हाताला थोडं तूप लावलेलं आहे. म्हणजे चटके वगैरे लागू नये आणि फटाफट हे लाडू करून घ्यायचे आणि झटपट तयार होतात लाडू. जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण थोडं घट्ट झालं तर काय करायचं आहे आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि हे ताट त्याच्यावर ठेवायचं आहे. ना जरा पाक वितळतो आणि बरोबर त्या कुरमुऱ्याला व्यवस्थित हा पाक व्यवस्थित परत लागला जातो आणि लाडू आवळायला वेळसुद्धा लागत नाही. तर आता फटाफट मी हे लाडू करून घेते बघा. आणि जरासुद्धा हाताला वगैरे चिटकत नाही आणि चटके अजिबात लागत नाही आहे. तर असे झटपट मस्त असा हा उन्हाळ्यात करणारा हलका-फुलका लाडू आहे. नक्की करा, मुलांना आवडेल हा लाडू. तर आता एवढ्या मिश्रणाचे मी एवढे लाडू केलेले आहेत आणि लगेच संपलेसुद्धा आहेत. तर तुम्ही पण हे लाडू असे भरपूर प्रमाणात करून ठेवू शकता. जरासुद्धा खराब वगैरे तर होतच नाही आणि खायला अप्रतिम आहेत. तर उन्हाळ्यात हे लाडू नक्की करा. हलके-फुलके असे लाडू आहेत. खायला पचायला पण जड नाही आहेत. तर नक्की हे लाडू करा, मुलांना द्या, तुम्हीसुद्धा खा आणि हे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्र-मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.